घेऊया देवाचं नाव. गोलंदाज येतोय सायू, राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल मानस लाकडे यांच्यासाठी. नॉन स्ट्राईक एंडला आहे विघ्नेश पालशेतकर. या दोघांवरती दारोमदार आहे. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं. 4-4 षटकांचे सामने पहिल्या रात्रीमध्ये. एवढा धमाकेदार परफॉर्मन्स आहेत सर्व संघांकडून. वेळ घेऊ नका मित्रांनो, तुम्हालाच वेळ होणार आहे. जरा एक बॉलरच्या तिकडे हे मार, झाडू मारू, झाडू मारू. हे ते ह्याचं आहे, पोलीस आले होते ना तिथे. उद्या देतील. मानस खेळण्यासाठी तयार. हा विजयाचा मानस घेऊन उतरलेला फलंदाज सायू आडुरेकर यांच्या गोलंदाजीचा सामना करेल. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल सायू. मगाच्या सामन्यामध्ये चांगलं क्षेत्र गोलंदाजी केली होती सायूने. यावेळेला मात्र मिस फिल्डिंग होते. शमीतच्या डोक्यावरून गेलाय, त्यामुळे त्याला चान्सच नव्हता. चौकार वसूल केला जातोय चौकार. शमीत याच्या उंचीच्या त्यापेक्षाही उंच हा बॉल गेलाय. धावसंख्या 4. खातं खोललं जात आहे. सायू यांच्याकडून स्लोअर डिलिव्हरी केली होती लेगस्टिकच्या बाहेर. वाईड बॉल. धावसंख्या 5. मानस लाकडे हा थोडासा प्रेशर क्रिएट करतोय. यावेळेला माइंड गेम खेळतोय. इक्वली गेम आता दोघांच्या मध्ये जर विचार केला तर इक्वॅलिटी आहे दोन्ही संघांमध्ये. तितकं चांगले फलंदाज आहेत, तगडे गोलंदाज आहेत आणि मॅच विनर्स आहेत. इन बिटवीन वाईड बॉल येतोय, अंपायरचा इशारा. धावसंख्या 6 वरती पोहोचवला जातोय. संघाची धावसंख्या 6. पुढचा बॉल परत एकदा चांगलं क्षेत्ररक्षण संतोष यांच्याकडून, संतोष पात्रे यांच्याकडून. सूर्योदय थोड्याच वेळामध्ये होईल आणि संधी या दोघांमध्ये एकच समानता आहे. ती काय आहे? हो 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 हो, या दोघांमध्ये एकच संधी आहे की उशीर करणाऱ्यांना दोघांनाही कुठल्याच गोष्टी अनुभवता येत नाहीये. उशीर केला मानसने, फ्लिपर टाकला, फुल टॉस होता, परंतु तो मात्र यॉर्क बनला आणि फलंदाज बाद. दांडी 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 झाले गुल. थंडावं लागाय रे तो. गौरव हरचकर डीजे चालू करा. धावसंख्या 4 वरती 6 वरती पहिला झटका मिळतोय. सायू आडुरेकर मात्र आपलं काम चोख बजावतोय. 1 मॅन आर्मी गेम करतोय सायू हरचकर. हरायचं नाही, लढायचं. फुलांनी कधी अपेक्षा केली का काट्याकडून आधाराची? जमिनीने कधी वाट पाहिली का आभाळाकडून सावलीची? किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राची? वाऱ्याला कधी संगत लागली का उडणाऱ्या पाला पोहोचवण्याची? मग आपण का घाबरायचं या छोट्या छोट्या पराभवांना? खचायचं का या बारीक बारीक संकटांना? सिद्ध व्हायचं, सजग व्हायचं, सफल व्हायचं आणि लढायला तयार व्हायचं. आता हारायचं नाही तर लढायचं. हे लढण्यासाठी दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा. थोडीशी फिल्डिंग मध्ये सजावटीमध्ये बदल. राकेश याच्यासाठी मिड ऑफचा फिल्डर मिड ऑनला आणलाय, कारण त्यांना माहिती आहे एकमेकांच्या विरोधात अनेकदा खेळलेत, कारण एकाच मैदानावरती ते प्रॅक्टिस सुद्धा करतात. तिनेही खंदे पिलर्स आहेत ऑलस्टार तुसुंदेचे. आणि राकेशने यावेळेला मात्र पुरेपूर फायदा घेतलाय. फील्ड पोझिशनला गोलंदाजी करणे गोलंदाजाचं कर्तव्य असतं. आपण फिल्डिंग लावली आहे मिड ऑनला, बॉल टाकलाय ऑफस्पिनच्या बाहेर, फटका सजवलाय राकेशच्या चौकाराचा. धावसंख्या झाली आहे 10. एसडीजे धावसंख्या झाली आहे 10. 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये बाद झालेला फलंदाज मानस, विघ्नेश आणि राकेश वरती असेल दारोमदार. नवीन गोलंदाज येतोय दुसरं षटक घेऊन. संस्कार पावसकर, राईट आर्म राऊंड द विकेट. एक्स्ट्रा प्लेयर नाही ना त्यांचा आता, पण काय बोलू.
पुढचा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर. प्लेअर सुधीर भाई कुठे बोलत नाही ते. तू सुधीर भाई बोल, तू बॉलर विचारतोय ना. वनडी. धावसंख्या 1 ने वाढते 13 वरती. तेरा एक धावसंख्या 1 गड्यांच्या मोबदल्यात 13 धावा. नेक्स्ट डिलिव्हरी संस्कार यांचा लेग स्टिकच्या बाहेर. वाईड बॉल येतोय. अंपायरचा इशारा. धावसंख्या 4 इन 14 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. विघ्नेश पालशेतकर मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी केली होती. भरकटलाय. एक बॉल जातोय, ट्रॅव्हल होतोय ऑफस्टिकच्या अगदी 14व्या 15व्या स्टंप कडे आणि 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या 16 वरती. पहिल्या षटकामध्ये कमवलंय, दुसऱ्या षटकामध्ये गमावणार का संस्कार. यांच्याकडून येतोय एक वाईड बॉल. बोलते कि जिंदगी में रिस्क लेने से कभी मत डरो, क्योंकि या तो हार मिलेगी या तो सीख मिलेगी. कभी कभी यही गलती कर बैठे हैं गेंदबाज. रिस्क लेने का खतरा मोल लेते हैं, लेकिन वो सिच्युएशन नहीं है. मॅच प्रॅक्टिस वेगळी गोष्ट असते आणि मॅच खेळणे वेगळी गोष्ट असते. फलंदाज करण्यासाठी तयार आहे विघ्नेश. 16 1 गड्यांच्या मोबदल्यात. परत एकदा भरकटतोय. हे स्विंग आणि स्पिनच्या वेगामध्ये, या नादामध्ये आपण मात्र बर्बाद होतोय. हे मात्र गोलंदाजला कळत नाहीये. पुढचा बॉल हा फुल टॉस येतो स्ट्रेट टू द पॅव्हिलियन. चौकारासाठी नो चान्स फॉर द फिल्डर. हो चांगला फटका जातोय चौकारसाठी. इतका वेळ होता विघ्नेशकडे. स्लोअर डिलिव्हरी होती. इतका वेळ होता की तो घरी जाऊन चहा सुद्धा पिऊन आला असता. एवढ्या वेळामध्ये इतक्या वेळ असल्यामुळे त्याचा फटका सजलाय चौकारासाठी. 25 अजून एक धाव. 26 दुसरं षटक महागडं जातंय. सायू यांनी जो प्रेशर क्रिएट केला होता मानसची विकेट घेऊन, त्यावरती पाणी फेरलं जात आहे संस्कार यांच्याकडून. इनएक्सपिरियन्स. बॉल अजूनही शिल्लक आहे 3 या षटकातील. हे अनुभव, आज ही अनुभव उद्याच्या हो यावेळेला मात्र त्रिफळाची दांडी केली आहे. गुल हलवा डिलिव्हरी. लॉलीपॉप बनवलाय मामा, बनवलाय उल्लू. सव्वीस वरती 2 गड्यांची मोबदल्यात. 26 धावा दुसऱ्या षटकामध्ये. यावेळेला मात्र कमबॅक करतो आहे तो म्हणजे संस्कार पावसकर. नवीन फलंदाज जातोय मैदानामध्ये. प्रभंजन शिरगावकर. प्रभंजन पूर्णगड गावचा हा लोकल बॉय, परंतु स्टार खेळाडू आहे. फुल टॉस. हो संस्कार कडून मिस फिल्डिंग झाली होती, पण काय कमबॅक, काय बॅकअप होता तिथे सायू यांच्याकडून. पुन्हा एकदा संस्कार भरकटतोय. ऑफस्टिकच्या बाहेर एक्सपेरिमेंट करतोय. लॅक ऑफ एक्सपिरियन्स, अनुभवाची कमी दिसते संस्कार मध्ये. थोडं कधी कधी ज्यादा एक्साइटमेंट दिसते. नवीन जे प्लेयर असतात ते ज्यादा एक्साइटमेंट होत असतात. वक्त से लड़कर जो नसीब बदला दे इंसान वही जो अपनी तकदीर बदला दे. क्या शॉट खेला है ये, अपनी तकदीर बदलता हुआ, यहाँ पे अपने टीम का तकदीर बदलता हुआ. फलंदाज प्रभंजन 31 2 गड्यांच्या मोबदल्यात. पहिल्या षटकामध्ये होत्या फक्त 10 धावा, या षटकामध्ये आल्यात 21 धावा. 31 अशी धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. फलंदाज येतोय नीतू. चला घ्या, वेळ लावू नका प्लीज, कोऑपरेट विथ अस. 31 अशी धावसंख्या, आक्रमक सुरुवात.
टीम्स नाव रामदास स्मृती या संघाकडून सुकेश आंबेडकर संघ मालक रामदास स्मृती, समोर आहे सुधीरभाई प्रतिष्ठान, हरसकर फॅमिली अर्थात सरोज हरसकर यांचा संघ. व्हाईट बॉल अँगल क्रिएट केला गेलाय नितू यांच्याकडून. राकेश साडी व्हाईट बॉलने धावसंख्या 32 वरती. प्रेशर आहे यावेळेला सुधीर भाई वरती. ओ हो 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 हो, हा बॉल मात्र स्लोअर डिलिव्हरी ऑफ ब्रेक, थोडीशी उंची मिळाली बॉलला, त्यामुळेच बॅटची आउटर एज घेतली, अगदी अप्पर एज ज्याला म्हणू शकतो, आणि लेग स्लिप मध्ये स्लिप कॉर्डन मध्ये जातोय एका धावेसाठी. परत एकदा फिंगर रोल केलाय, नो बॉल, एक धाव मिळते नो बॉलच्या स्वरूपात. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होते 2 ने वाढते, धावसंख्या होते 35. तिसऱ्या षटकामध्ये काय आक्रमण केलंय, खर तर व्हाईट बॉलने आणि नो बॉलने फायदा दिलाय गोलंदाजांनी नाहक. धावसंख्या 35 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अजूनही 5 चेंडू शिल्लक या षटकातील. पुढच्या अजूनही 6 चेंडू म्हणजे 11 बॉलचा गेम शिल्लक आहे. 11 बॉल मध्ये तुम्ही किती धावा बनवू शकता, 90 दले 60-70 पर्यंत पोहोचू शकता. त्यासाठी मात्र मैदानावरती थांबावं लागेल. हो हो, स्लोअर डिलिव्हरी ऑफ ब्रेक, चांगला टर्न मिळालाय आज नितूला, फक्त लाईन कंट्रोल करणे फार गरजेचं आहे. यावेळेला मात्र अँगल क्रिएट करण्यात यश मिळालंय, चौकार वसूल करतोय क्षेत्ररक्षक, थोडासा पुढे राहिलाय, तो क्षेत्ररक्षक मागे पाहिजे होता राकेश हरसकर. धावसंख्या 39 वरती, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 39 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. तिसऱ्या षटकामध्ये आक्रमण केले राकेशने सुद्धा. वैयक्तिक 9व्या धावसंख्येवरती राकेश खेळतोय. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न, लाईन भटकतोय. नितूला मात्र कंट्रोल करावं लागेल स्वतःच्या गोलंदाजीवरती. धावसंख्या 40 वरती पोहोचवली जाते. ही धावसंख्या मात्र खूप होते. हो, स्ट्रेट टू द फिल्डर, स्ट्रेट टू द नॉन स्ट्रायकर एंड, आणि प्रभंजनला बॉल लागतोय. 2 बॉल शिल्लक या षटकातील. 40 अशी धावसंख्या. सुरुवात चांगली केली होती सायूने, तितका चांगला फटका यावेळेला पाहायला मिळतोय राकेश यांच्याकडून. येतोय खणखणीत दणदणीत सणसणीत चौकार. धावसंख्या 44. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा, हा रेंज मध्ये होता, प्रॉपर रेंज मध्ये, आणि रेंजचा फायदा उठवला विंटेज राकेश या ठिकाणी पाहायला मिळालाय. 4था चौकार येतोय राकेशच्या बॅट मधून. वैयक्तिक 17 या धावसंख्येवरती खेळताना 3 षटकामध्ये धावसंख्या झाली 48 दोन गड्यांच्या मोबदल्यात. शेवटचे षटक शम्मित डोरलेकर टाकेल गोलंदाजी, राईट आर्म राऊंड विकेट. समोर आहे प्रभंजन शिरगावकर. किती धावापर्यंत पोहोचवतात? 48 ही धावसंख्या झाली आहे. 60 धावा जर झाल्या तर त्या खूप कठीण होतील या मैदानावरती चेस करणे. शमीत गोलंदाजी करण्यासाठी तयार, आतमध्ये आलाय बॉल, आणि रनआउट होईल का? थोडासा लेझी परफॉर्मन्स शमीत यांच्याकडून दिसतोय. टच अँड गो आहे, रनआउटचं अपील केलं जातंय. थोडा लेझी परफॉर्मन्स फिल्डर कडून सुद्धा. ज्या क्विक पद्धतीने थ्रो यायला पाहिजे होता तेवढ्या क्विक पद्धतीने आला नाही, आणि जो पोझिशन होती गोलंदाज शमीत यांची, त्यामुळे त्याला पुन्हा एकदा स्वतःला टर्न करावं लागलं. त्यामध्ये वेळ गेलाय का? तोपर्यंत फलंदाज पोहोचलाय का? दिसतंय का? अंपायरचं डिसिजन काय आहे? अंपायरचं डिसिजन आउट आहे, पण DRS बघितला जातोय. अंपायर रिव्ह्यू
नाही तसं नाही बाबा. क्लिअर एव्हिडन्स नाहीये आमच्याकडे आता या पोझिशनला, कारण अंपायर पण मध्ये आलाय कॅमेऱ्याच्या. पण अंपायरचा डिसिजन या ठिकाणी येतोय आउट, मग तोच आम्हाला ग्राह्य धरला जाईल. फलंदाज बाद. एक अँगल ना तिथून लावा लागेल हा. चला फलंदाज बाद होतोय. 48 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 षटकांची समाप्ती झाली. पहिला बॉल झाला ना, 2 बॉल. एक बॉल झाला, 5 चेंडू शिल्लक आहेत, 5. नवीन बॅटर नॉन स्ट्राईक एंडला जातोय. राकेश यांच्याकडून येतोय फटका, चांगला सुंदर क्षेत्ररक्षण सायू यांच्याकडून पाहायला मिळते. जीवाचं रान केलं जाते सायू यांच्याकडून आपल्या संघासाठी. मात्र राकेश प्रहार करतोय, 17 या धावसंख्येवरती खेळतोय, शमित वरती हल्ला चढवतोय. 4 चेंडू शिल्लक, 4 चेंडू मध्ये काय होणार पुढच्या बॉलला कळेलच. हा बॉल मात्र ऑन द लाईन ठेवण्यात यश मिळालंय का? ओहो, शमित यांच्याकडून प्रेशर क्रिएट केलं गेलंय राकेशवर सुद्धा आणि पंचांवर सुद्धा. माइंड गेम खेळला जातोय. क्रिकेट इज गेम अबाउट द माइंड. यावेळेला मात्र फटका चांगला स्ट्रेट टू द फिल्डर. काय बॉलिंग परफॉर्मन्स शमित यांच्याकडून. राकेश यांच्या फटक्यामध्ये ताकद नाहीये, पॉवर शक्ती कमी झाली आहे. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. धावसंख्या 48 वरती. शमितने काय टर्न ओव्हर केलाय या मॅचला. यावेळेला मात्र राकेश कडून येतोय ड्राईव्ह, परंतु एक धाव. 1D 49 जी धावसंख्या आपल्याला 60 पर्यंत दिसत होती तिला मात्र रोखण्यात यश प्राप्त केलंय शमितने. पहिल्या बॉल वरती रनआउट झाला खरा, राकेश स्ट्राईकला गेला खरा. हे खरं तर रामदास स्मृतीसाठी चांगलं झालं होतं, कारण राकेश फॉर्म मध्ये होता. तो फलंदाज 17 वरती खेळत होता, आता 18 वरती खेळतोय. त्या फलंदाजाला जखडून ठेवलंय, त्या बॅटरला जखडून ठेवलंय. इनफॉर्म बॅटरला जखडून ठेवण्यासाठी तुम्हाला काहीतरी एक्सपेक्टर लागतो, तो एक्सपेक्टर या ठिकाणी दिसतोय शमित डोरलेकर. गावडे आंबेरेचा हा छोटासा सितारा. आता मात्र राकेश यांच्याकडून येतोय क्लासी शॉट चौकारासाठी. या 4 धावांनी धावसंख्या 53 वरती पोहोचवली जाते. 54 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. 53 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात 54 धावांची आवश्यकता. काय होणार पुढच्या 4 षटकात ऐकूया. तोपर्यंत
हॅलो. संजय स्मृती टीम फायटर दोन्ही संघाच्या कर्णधाराने नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. संजय स्मृती टीम फायटर प्रयाग शिरगावकर कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क करा. प्रयाग शिरगावकर. चर्चा उत्कर्षाचा आबा वाढला दर्जा खेळाया आले प्रेमात संघ चाहते झाले बघण्याचे दंग काढून विकेट काढून विकेट खेळूया क्रिकेटची चला सामन्याकडे जाऊया. 24 बॉल आणि 54 धावांची आवश्यकता. मानस लाकडे गोलंदाजी करण्यासाठी तयार. सायू फलंदाजी करेल. पहिला बॉल नो बॉल. पंचांचा इशारा सायू कडून येतोय. टॅप 1 धावेसाठी 2 धावा खातं खोललं जात आहे. 24 बॉल 53 धावांची 52 धावांची आवश्यकता. तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. ऑफस्टिकच्या बाहेर वाइड बॉल. दुनिया से जीतने का हौसला रखो, दुनिया से जीतने का हौसला रखो. वाइड बॉल +1D 2 धावा. 2 धावांनी धावसंख्या 4 वरती. अजूनही बॉल व्हायचाच आहे एक अधिकृत. तोपर्यंत 4 चौका मारलाय टीम सुधीरभाई प्रतिष्ठानने. हा सामना खेळतोय तिसरा सुधीरभाई प्रतिष्ठान. एक संघ जिंकलाय, एक सामना जिंकलाय, एक सामना हरलाय. पुढचा बॉल ओ हो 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 आतमध्ये घुसवलाय. सायूला थोडासा शप्पल आउट झाला होता. सायू मागे आला, बॅकफुटला जाऊन ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न. खाली राहिलाय बॉल 1Dच्या स्वरूपात. धावसंख्या 5 वरती. 23-49 इक्वेशन. 23 बॉल 49 धावांची आवश्यकता. ओहो चांगला फटका. सारं काही अवलंबून सायूवरती असेल. 22 बॉल 49 धावांची आवश्यकता आहे. पुढचा बॉल सायू यांच्यासाठी. यावेळेला मात्र फटका चांगलाय. फटकार बोट जाग्यावर पलटी. वसूल केला चौकार. धावसंख्या 4 ने 9 वरती पोहोचवली जाते. पुन्हा एकदा नो बॉल. पुरेपूर फायदा. दिस इज द इंटेलिजेंट क्रिकेट फ्रॉम सायू. ये पोटेंशियल है, सायू का पोटेंशियल है. आपका रेपुटेशन बनाता है तो पोटेंशियल अपने साथ एक्साइटमेंट लाती है. परफॉर्मन्स अपने साथ रेपुटेशन लाती है. तुमचं रेप्युटेशन असंच नाही बनत, तुम्हाला परफॉर्मन्स दाखवावं लागेल. अनेक वर्ष ते काम करताना दिसतात. म्हणूनच हे तारे सितारे म्हणून क्रिकेटच्या क्षितिजी पटलावरती यांची नावं घेतली जात आहेत. धावसंख्या 11 वरती पोहोचवली जाते. 1-1 11 11 धावा बिनबाद 11. तिसऱ्या चेंडूवरती 3 बॉलचा खेळ संपलाय. 3 बॉल झाले की 2 बॉल झाले. बॉल बघ जरा. 3 बॉल झाले. 3 डॉट आलाय. तीन बॉल 11 धावा. अजूनही इक्वेशन आहे. 21 बॉल 43 धावांची आवश्यकता. 43 रन्सची गरज. चला लाईनमन आपलं काम करायचंय. एक्स्ट्रा बॉल आपण देतो काहीच पण असतं. बॉल गेलो दगडीच बॉल गेलो. बॉल घ्या सर. अरे मगाशी खेळले आम्ही जेव्हा होतो एक्स्ट्रा बॉल खेळत होते. हे काय चला मॅच ऑन करा. एक्स्ट्रा बॉल देत होते ते खेळत होते. पटापट होते. 2-2 बॉल मागतात तिकडे.
एक्स्ट्रा पण चॉईस करून घेईल. मानस कमबॅक करावं लागेल मानसला आणि ती क्षमता आहे मानसकडे. मानस लाकडे गोलंदाजी करण्यासाठी तयार. 21 बॉल आणि 43 धावांची आवश्यकता. हो हो, झेल होता का? झेल होता का? कॅच सुटली की मॅच सुटली? 1 धाव, 12 धावा, 12 धावा. मानस कमबॅक करेल म्हटलं होतं आणि ते केलं सुद्धा होतं. सायूला जखडून ठेवलं होतं. हो, हा मात्र अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न मानस कडून. फिंगर रोलिंग, नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या 13 वरती पोहोचवली जाते. 20 बॉल आणि आता अजून 1 धाव कमी होईल कारण वाईड बॉल लेगस्टिकच्या बाहेर. 41 धावांची आवश्यकता. 20 बॉल 40 धावा. 20 बॉल्स 40 रन्स. हो, यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु एकही धाव नाहीये त्या ठिकाणी. चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या अजूनही रोखलेली 14 वरती. शेवटचा बॉल टाकेल यावेळेला मात्र सावी आणि फटका सजवलाय. चांगला फटका सजवलाय. त्याला मात्र पाठवलंय बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकारासाठी. धावसंख्या 4 ने वाढते 18 वरती. 1 षटकाच्या समाप्तीनंतर 18 चेंडू आणि 36 धावांची आवश्यकता. आपण मगाचपासून गेम पाहतोय ती याच पद्धतीने होत आहेत. 18 बॉल 36 धावा, 18 बॉल 38 धावा, 18 बॉल 40 धावा चेस आउट होत आहेत. एमडी स्टारने मगाशी 12 बॉल 34 धावा जवळजवळ चेस आउट केल्या होत्या. यावेळेला मात्र 18 बॉल 36 धावांची आवश्यकता. थोडासा मोमेंटम शिफ्ट आउट होतोय तो टीम सुधीरभाई प्रतिष्ठानकडे. गत वर्षी क्वालिफाय केलं होतं सुधीरभाई प्रतिष्ठाने. यावर्षी थोडस आव्हान तगडं आहे समोरच्या 5 संघांचं त्यांना. त्यामध्ये पहिल्या संघाकडून पराभूत झाले. दुसरा सामना जिंकले. पुढचा हा सामना मात्र काय होणार? पण त्यांच्या समोर आहे रामदास स्मृती. यावर्षी प्रथमच रामदास स्मृती नावाने हा संघ खेळतोय. मानस लाकडे आयकॉनिक प्लेअर. दुसऱ्या बाजूला म्हटलं तर राकेश आडिरेकर हाही आयकॉनिक प्लेअर आहे परंतु ऍज अ प्लेअर तो या संघामध्ये खेळतोय. त्याचबरोबर प्रभंजन सारखा खेळाडू आहे. सुजन जांभारकर सारखा खेळाडू आहे. आणि आता गोलंदाजीसाठी जो आलाय गोलंदाज विघ्नेश हाही एक आयकॉनिक प्लेअर आहे. विघ्नेश पालशेतकर. 18 बॉल 36 धावांची आवश्यकता. नीतू खेळण्यासाठी तयार आहे. मगाच्या सामन्यामध्ये दमखम दाखवलंय नीतूने. चांगल्या प्रकारची फलंदाजी करण्यासाठी प्रसिद्ध आहे नीतू. सब्र करो अभी मेहनत हमारी जारी है. वक्त खुद कहेगा अभी तेरी बारी है. किसकी बारी है और कौन बनाएगा इस बारी को अपनी पारी. आने वाला वक्त बताएगा. यावेळेला मात्र ऑफ लेग स्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या 19 वरती. 19 पुन्हा एकदा लेग स्टिकच्या बाहेर. विघ्नेश माइंड गेम खेळतोय. नीतू या ठिकाणी पुन्हा एकदा नो बॉल. पंचांचा इशारा. या वेळेला पुरेपूर फायदा घेतला जातोय. प्रेशर क्रिएट केला जातोय. दबाव मध्ये प्रभाव पाडतोय तो मात्र नीतू. 1 धाव. धावसंख्या 2 ने वाढते. धावसंख्या वाढते ती म्हणजे 20. लाईनमन साईडला लाईनमन ची कंपनी कामाला लागलीये. जबरदस्त कामगिरी त्यांच्याकडून. 600 रुपये रोज 60 रुपये रोज. धावसंख्या 22. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. पुढचा बॉल यावेळेला डॉट डिलिव्हरी. स्लाइड स्लोअर बॉलला नीतूला मात्र तो तटवता येत नाहीये कारण हाईटचा थोडासा प्रॉब्लेम होतोय. नक्कीच गुगली वरती हुकली. संधी हुकली नीतू याची आणि फलंदाज बाद. त्रिपळाची फलंदाज बाद. पहिला झटका मिळतोय. पहिली पनवती लावते. पहिली अवदसा आठवली नीतूला. 22 वरती 1 गडी. हे 22 धावसंख्या मगाचपासून सोडत नाहीये. काही नाही काहीतरी होत आहे 22 वरती. 2-2 आकडा लावाच तुम्ही उद्या. 1.2 ओव्हरचा खेळ संपलाय. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. न्यू बॅटर्स कम्स इन टू द पिच. संस्कार राईट हँडेड बॅटर संस्कार. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय गोलंदाज विघ्नेशने. यावेळेला संस्कारने स्लाइड अप केला. बॉलला पाठवलं 1 धावेसाठी. पॉइंट क्षेत्रामध्ये धावसंख्या 1 ने वाढते. हो पुलर लेंथ या मैदानावरती खूप चांगल्या प्रकारे अस्त्र म्हणून शस्त्राचा वापर केलाय फुलर लेंथचा. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल लॉंग पिचचा हाच एक नुकसान असतं बॉलरचं. खूप लेग स्टिकच्या बाहेरून बॉल पडेल तेव्हा वाईड बॉल निश्चित येणार.
पुन्हा एकदा वाईड बॉल. धाव संख्या 25 वरती पोहोचवली जाते. 29 धावांची आवश्यकता आहे. 14 बॉल 29 धावा. अजूनही मॅच मध्ये रंगत आहे. ऑफस्टिकच्या बाहेर येतोय, आतमध्ये आणण्याचा प्रयत्न. वाईड बॉल. अंपायरचा इशारा येतोय. लेट रिएक्ट करतायत अंपायर, बदल राईट डिसिजन. 14 बॉल आणि 28 धावांची आवश्यकता आहे. 14 चेंडू 28 धावा. या 2 बॉल वरती काय होणार? मनापासून आदर आहे. बॉल जाऊ दे तुम्ही, चला या. 14 बॉल आणि 28 धावांची आवश्यकता आहे. 14 चेंडू 28 धावा. या बॉलला काय होणार? 1 धाव मिळते. एक चौकार येणे गरजेचं आहे का सुधीर भाईसाठी, किंवा अजून एक डॉट डिलिव्हरी किंवा 1 धाव जाणे गरजेचं आहे का रामदास स्मृतीसाठी? सामना होणार रोमहर्षक. रंगत्ता वाढली. 13 बॉल 27 धावांची आवश्यकता. डॉट डिलिव्हरी. रामदास स्मृती कमबॅक करतोय. कमबॅक करून देतोय विघ्नेश पालशेतकर. म्हणूनच म्हटलं की बेस्ट वर्सेस बेस्ट टुर्नामेंट आहे आजच्या रात्रीमध्ये. काय होतंय प्रत्येक बॉल वरती कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की जो माणूस किंवा जो व्यक्ती हे प्रेडिक्ट करेल की 2 संघ कोणते जातील त्याला 500 रुपयांचं प्राइस ठेवलं होतं, परंतु कोणामध्ये सुद्धा ती हिंमत झाली नाहीये. अजूनही प्राइस ऑन आहे. 6 पैकी कोणते 2 संघ हे क्वालिफाय होतील पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही सांगा. जिंकण्यासाठी तुम्हाला 500 रुपयांचं प्राइस मिळेल. 2 संघ सांगायचे, अजूनही कोणी सांगू शकत नाहीये, कारण 6च्या 6 संघ त्या क्वालिटीचे आहे. द बेस्ट वर्सेस बेस्ट. ही यूपीएल ची खासियत आहे. हे यूपीएलचं यश आहे. म्हणूनच हार्दिक आभार. एकदा जोरदार टाळ्या आमच्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. काय आयोजन आहे, काय नियोजन आहे. इतक्या रात्री सुद्धा एवढ्या गर्दीमध्ये का आहे? कारण हे दर्दी प्रेक्षक आहेत. गर्दी कमी होत जातील परंतु दर्दीनेस वाढत जाईल. 12 बॉल आणि 27 धावांची आवश्यकता. गोलंदाज बॉलर नाव काय? प्रभंजन यांच्याकडून पहिला फुल टॉस. सायू यांच्याकडून येते प्रहार. सायू यांच्याकडून चौकार. 11 बॉल 23 धावांची आवश्यकता. प्रभंजन पुन्हा एकदा सायू यांच्यासाठी. हे लॉलीपॉप प्रॅक्टिस मित्र सायू यांच्यासाठी. हे विंटेज शॉट सायू यांच्याकडे. एवढ्या प्रेशर मध्ये त्यांनी सामने काढलेले आहेत. इतक्या प्रेशर मध्ये त्यांनी फलंदाजी केलेली आहे. आणि त्यासाठी क्वालिटी ऑफ क्रिकेट तुम्हाला पाहिजे, क्वालिटी ऑफ बॉलिंग पाहिजे. ते मात्र होताना दिसत नाहीये. अगदी हलवा बॉलिंग गोलंदाजी करतोय प्रभंजन. कमबॅक करावा लागेल. 19 धावा. 10 बॉल 19 धावा. पुढचा बॉल प्रभंजन यांच्याकडून परत एकदा सायू. काय फटका सजवतोय राधाकृष्ण मंदिराच्या दिशेने. गोपाळ कृष्णाला अगदी सलामी देणारा हा शॉट. चौकार वसूल केला. हा यावेळेला बीट केला जातोय. 8 बॉल 15 धावा. मॅच ऑन आहे अजूनही. 8 बॉल 15 धावा. सारी दारोमदार सायूवरती. पुढच्या 2 चेंडूवरती काय होणार? पुढचा बॉल परत एकदा डॉट डिलिव्हरी. 1 धाव मिळते. 7 बॉल 14 धावा. मॅच मध्ये अजूनही रंगत आहे. रामदास स्मृती अजूनही ऑन आहे. मॅच ऑन आहे. शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये. 7 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. भरकटलाय गोलंदाज, भरकटलाय. नो बॉल. सायूने फायदा उठवणे गरजेचं होतं, ते मात्र झालं नाही. स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये वाईड सोडून दिलाय त्याने. 7 बॉल 13 धावांची आवश्यकता. आपण IPL मध्ये असे 3-4 मॅचेस बघितले जे क्लोज अप झाले. स्पेशली रॉयल चॅलेंजर्स, RR राजस्थान रॉयल्स, RR यांनी जवळजवळ 3 सामने पराभूत झाले. क्लोज येऊन पराभूत झाले. एक सामना टाय राहिला. त्यामुळे क्रिकेट मध्ये काही होऊ शकतं. ओहो, भरकटलाय. नाम ही काफी आहे. भरकटला प्रभंजन. भरकटला. हे दिवा विझवायचं काम करतोय प्रभंजन. धाव संख्या वाढते. 1 धाव केली कंप्लीट. आणि दिस इज द राईट टेक्निक बाय द सायू. 11 धावांची आवश्यकता. आता 6 बॉल 11 धावा. षटक संपते. काय मॅच मध्ये येते रंगत. सारं काही आहे 1 मॅन आर्मी सायूवरती. आजच्या रात्रीमध्ये मी मगाशी सुद्धा डिस्कस करत होतो की जे काय करायचंय सायू तुला करायचंय, तेव्हा तो बोलला सुद्धा होता की आज मी सगळं काही माझं झोकून देणार आहे. ते काम करताना दिसते. हार आणि जीत ही वेगळी गोष्ट आहे, परंतु तुम्ही परफॉर्मन्स करणे वेगळी गोष्ट आहे. 7 बॉल 14 धावा. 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 7
आणि ते आपलं नाव रोशन करत असताना सायू आडिरेकर. सीढ़ियां उन्हें मुबारक जिन्हें छत पर चलना है, सीढ़ियां उन्हें मुबारक जिन्हें छत पर जाना है. अपनी मंजिल तो आसमां है, रास्ता हमें खुद बनाना है. वही काम करना पडेगा राकेश को. रस्ता स्वतःचा स्वतः बनवावा लागेल. आता हे आहेत ऑलस्टारचे 2 पिलर्स, एकमेकांच्या विरोधात रोज प्रॅक्टिस करतात. समोर आहेत एकमेकांच्या. सायू 6 बॉल 11 धावांची आवश्यकता. लेग स्टिकच्या बाहेर. आता हे माहिती नाहीये की राकेशला माहिती आहे किती गेम आहे सायूचा. सायूला माहिती आहे कोणत्या पद्धतीची गोलंदाजी आहे राकेशची. परंतु प्रेशर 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 भाई, ये प्रेशर का गेम आहे. 5-6 बॉल 9 धावा, 6 बॉल 9 धावा. फुल टॉसला दाखवलाय क्रिकेटचा क्लास. हा चौकार येतोय. हा चौकार विजयाच्या दिशेने नेणार आहे का सुधीर भाई प्रतिष्ठानला. पुन्हा एकदा वाईड बॉल. ओहो, आता मात्र 4 धावा पाहिजेत. 5 चेंडू आणि 4 धावा. 5 चेंडू आणि 4 धावा. सायू खेळण्यासाठी तयार. यावेळेला मात्र फटका चांगला आहे, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. 4 बॉल 4 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 4 धावांची आवश्यकता आहे. ओ यावेळेला फटका सुंदर आहे. सुरेख यार सुरेख. राधाकृष्णाला वंदन करतो सर्वांचा मान राखून. बघा निरकून सायू पटेलने चौकार मारलाय सर्वांचा आदर राखून. जबरदस्त चौकार. या चौकाराने मात्र सुधीर भाई